2 मिनिटं पाणी पितो. ओके, इकडे पण सुरू झालं. यूट्यूबवरती पण आपण लाईव्ह सुरू झाले. याला मिनिमाइज करतो, तुम्हाला पण मिनिमाइज करतो. वन्स अगेन वेलकम बॅक. आता आपण स्टडी करतोय ती ब्लॉक डायग्राम ऑफ ऑपरेशन एम्प्लीफायर. काय म्हटलं आपण ऑपरेशन एम्प्लीफायर? इट इज बेसिकली हाय गेन डीसी एम्प्लीफायर. आणि तो ऑपरेशन एम्प्लीफायर जो आहे हा काय म्हटलंय आपण की इट इज ऑलमोस्ट क्लोज टू परफेक्ट एम्प्लीफायर. स्टील इट इज नॉट अ आयडियल एम्प्लीफायर. आयडियल एम्प्लीफायर हे आपलं कन्सेप्ट आहे. आयडियल एम्प्लीफायरचे कॅरेक्टरिस्टिक्स काय असतील ते आपण नंतर पुढे बघणार आहोत. आता आपण स्टडी करतो ब्लॉक डायग्राम ऑफ ऑपरेशन एम्प्लीफायर. काय काय ब्लॉक्स आहेत बघूया. ब्लॉक डायग्राम समोर डिस्प्ले होईल. बेसिकली देर आर 4 ब्लॉक्स. पाठीमागे ब्लॉक डायग्राम डिस्प्ले होते. आता पहिला जो ब्लॉक जो आहे फर्स्ट अँड सेकंड ब्लॉक बघूया आपण काय आहे. पहिला इनपुट तुमचं जे आहे दॅट इज नोन एज अ इन्व्हर्टिंग इनपुट अँड सेकंड इनपुट इज नोन एज अ नॉन इन्व्हर्टिंग इनपुट. दिस इन्व्हर्टिंग इनपुट अँड नॉन इन्व्हर्टिंग इनपुट्स आर अप्लाइड टू द फर्स्ट ब्लॉक. तो फर्स्ट ब्लॉक जो आहे त्या फर्स्ट ब्लॉकला 2 इनपुट्स आहेत अँड इट हॅज 2 आउटपुट टर्मिनल्स. तो फर्स्ट ब्लॉक जो आहे द फर्स्ट ब्लॉक इज नोन एज फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर. म्हणजे ओपॅम्पचे जे 4 ब्लॉक त्यातला पहिला ब्लॉक दॅट इज अ फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर. आउटपुट ऑफ फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर इज अप्लाइड टू इनपुट टर्मिनल ऑफ सेकंड ब्लॉक. त्या सेकंड ब्लॉकला पण 2 इनपुट टर्मिनल्स जोडलेत आपण. मग ऑब्विसली तो सेकंड ब्लॉक पण जो आहे दॅट इज ऑल्सो अ डिफरन्शियल एम्प्लीफायर बट इट इज अ सेकंड स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर. म्हणजे आपण 2 एम्प्लीफायर घेतलेत, 2 डिफरन्शियल एम्प्लीफायर घेतलेत. पहिला फर्स्ट स्टेज आणि त्याच्या पुढचा तो सेकंड स्टेज. पुढचा तिसरा ब्लॉक जो आहे तो ब्लॉक जो आहे दॅट इज नोन ॲज लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर. बघू आपण डिस्कस करू काय काय. द थर्ड ब्लॉक इज अ लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर वाईल द फोर्थ ब्लॉक इज पॉवर एम्प्लीफायर. आणि शेवटचा आपला सिग्नल जो आहे त्याला आपल्याला एक्स्ट्रा पॉवर अप्लाय करायची आणि आउटपुटला द्यायची. अँड दॅट्स वाय द पॉवर एम्प्लीफायर यूज. अँड द पॉवर एम्प्लीफायरचा आउटपुट इज अवर फायनल आउटपुट. सो दिस इज द ब्लॉक डायग्राम ऑफ ऑपरेशन एम्प्लीफायर. एक्झाममध्ये 4 मार्काला क्वेश्चन येतो. 4 ब्लॉक्स याच्यामध्ये आहेत. फर्स्ट ब्लॉक दॅट इज अ फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर विच हॅज 2 इनपुट सिग्नल्स इन्व्हर्टिंग अँड नॉन इन्व्हर्टिंग. The output of first stage is connected to the input terminal of second stage differential amplifier. Output of second stage differential amplifier is applied to the third block that is level shifter and emitter follower, and output of level shifter is applied to the last block that is power amplifier which delivers the output of amplifier. आता आपण एक ब्लॉक स्टडी करत जाऊया. फर्स्ट ब्लॉक फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर. आता हा फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लीफायर जो आहे हा काय करतो? इट इज अ ड्युअल इनपुट बॅलन्स्ड एम्प्लीफायर. ड्युअल इनपुट त्याला 2 इनपुट्स आहेत. मग आपण बघितलं ब्लॉक डायग्राममध्ये इट हॅज 2 इनपुट्स अँड 2 आउटपुट. आउटपुट पण त्याचे 2 आहेत आणि तो बॅलन्स एम्प्लीफायर आहे. म्हटलं आपण दिस इज द फर्स्ट स्टेज ऑफ एम्प्लीफायर विच इज अ ड्युअल इनपुट बॅलन्स आउटपुट डिफरन्शियल एम्प्लीफायर. दिस स्टेज डिटरमाइन्स द गेन. व्हॉट इज गेन? मग आपण बघितलं मागच्या लेक्चरमध्ये इट इज अ रेशो ऑफ आउटपुट टू द इनपुट. गेन जी आहे ती गेन किती असायला पाहिजे एम्प्लीफायरचे हा फर्स्ट ब्लॉक डिसाईड करतो. फक्त फर्स्ट ब्लॉक नाही डिसाईड करत, दोन्ही ब्लॉक पुढचा ब्लॉक पण करणार आहे. पण गेन म्हटलं आपण द गेन ऑफ द एम्प्लीफायर इज डिटरमाइंड बाय दिस ब्लॉक. सेकंड पॉईंट रिजेक्शन ऑफ कॉमन इनपुट सिग्नल. म्हणजे 2 इनपुट जे आपण अप्लाय केले आपण म्हटलं इट इज अ डिफरन्शियल एम्प्लीफायर मीन्स वॉट इट इज यूज टू एम्प्लिफाय द डिफरन्शियल सिग्नल. म्हणजे 2 इनपुट जे आपण दिलेत इन्व्हर्टिंग अँड नॉन इन्व्हर्टिंग त्या 2 इनपुटचा डिफरन्स एम्प्लिफाय करणार आहे म्हणून त्याला म्हटलं आपण डिफरन्शियल एम्प्लिफायर. मग कॉमन सिग्नल दिलं तर काय करेल? त्या कॉमन सिग्नल त्याने काय करायला पाहिजे? रिजेक्ट करायला पाहिजे. म्हणजे कॉमन मोड रिजेक्शन जो मग आपण म्हटलं द कॉमन मोड रिजेक्शन ऑफ सिग्नल इज डिसाइडेड बाय दिस ब्लॉक. म्हणजे हा ब्लॉक डिसाईड करतो किती सिग्नलला रिजेक्ट करायचं. नेक्स्ट पॉईंट त्यांनी दिलेलं आहे इट हॅज हाय इनपुट इम्पिडन्स. कारण फर्स्ट ब्लॉक आहे इनपुट सिग्नल त्याला अप्लाय केलं आहे मग त्या सिग्नल सर्किटचे जे इम्पिडन्स जो असेल
इनपुट इम्पिडन्स तो कोण डिसाइड करणार? ऑब्वियसली फर्स्ट ब्लॉक. मग इम्पिडन्स ऑफ द सर्किट इज डिसाइडेड बाय दिस ब्लॉक दॅट इज नोन एज अ फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर. त्यानंतर पुढे काय म्हटलंय? दिस स्टेज प्रोव्हाइड्स अ लो इनपुट ऑफसेट व्होल्टेज अँड बायस करंट. आता हे इनपुट ऑफसेट व्होल्टेज आणि बायस करंट these are the parameters of operation amplifier. आपल्याला ते पुढे डिटेल्समध्ये स्टडी करायचे. सो व्हॉट इज अ फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर? दिस फर्स्ट स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर विच इज अ ड्युअल इनपुट बॅलन्स्ड एम्प्लिफायर, balanced differential amplifier. This stage determines the gain of the amplifier, determines the common mode rejection of signal. It provides the high input impedance, and this stage provides low input offset voltage as well as low bias current. So this is the first block, first stage differential amplifier. Next, the second block is a second stage differential amplifier. त्याचा फंक्शन काय? इट इज ऑल्सो नोन एज, आता हा काय झाला? हा मध्ये आला फर्स्ट स्टेज आणि आउटपुटच्या मध्ये, म्हणजे त्याला म्हटलं आपण इंटरमिजिएट स्टेट डिफरन्शियल एम्प्लिफायर. सेकंड स्टेज और इंटरमिजिएट स्टेट डिफरन्शियल एम्प्लिफायर. दिस एम्प्लिफायर इज ड्रिवन बाय द आउटपुट ऑफ फर्स्ट एम्प्लिफायर. का फर्स्ट एम्प्लिफायरचे आउटपुट हे आपण सेकंड एम्प्लिफायरच्या इनपुटला कनेक्ट केले. सो आउटपुट ऑफ फर्स्ट स्टेज ड्राइव्स द इनपुट टर्मिनल ऑफ सेकंड स्टेज. आता हा काय करतो? दिस स्टेज प्रोव्हाइड द ॲडिशनल गेन. मग अशीच म्हटलं आपण पहिल्या एम्प्लिफायरने गेन दिली, पण ती गेन एकदम आपण सडन इन्क्रीज नाही करत, प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. म्हणून काय केलं आपण? गेन जी आहे ही आपण स्टेप बाय स्टेप इन्क्रीज केली. टोटल गेन किती आहे ऑपरेशन एम्प्लिफायरची? 10⁻⁶ युनिट. इट इज अ रेशिओ ऑफ आउटपुट टू द इनपुट. V0/V. त्यामुळे इनपुट त्याला सिग्नल, त्याला काय म्हणू आपण? सिम्बॉल त्याचं गेन, युनिट त्याला नाही आहे. गेन किती म्हटलं आपण? 10⁻⁶. मग ही 10⁻⁶ गेन जी आहे, इट इज अ गेन ऑफ द ऑपरेशन एम्प्लिफायर. इट इज नॉट अ गेन ऑफ फर्स्ट स्टेज अँड सेकंड स्टेज एम्प्लिफायर. दोघांची कंबाईंड गेन आपली मिळाली 10⁻⁶. मग दिस स्टेज प्रोव्हाइड द ॲडिशनल गेन. डिफरन्शियल मोड गेन ऑफ दिस एम्प्लिफायर इज व्हेरी हाय. डिफरन्शियल मोड गेन ऑफ दिस एम्प्लिफायर इज व्हेरी हाय. कॉमन मोड गेन किती असायला पाहिजे? 0. कारण कॉमन मोडला काय केलं आपण? रिजेक्ट केलं. द कॉमन मोड सिग्नल गेट रिजेक्टेड. कॉमन मोड सिग्नल आपल्याला पुढे द्यायचाच नाहीये, त्याला रिजेक्ट करायचं आहे. त्यामुळे कॉमन मोड गेन किती असायला पाहिजे? 0 असायला पाहिजे. मग सपोज इफ द कॉमन मोड इनपुट इज अप्लाइड, कॉमन सिग्नल जर अप्लाय केला गेला तर तो एम्प्लिफाय होणार का? नाही, कारण कॉमन मोड गेन किती आहे? 0 आहे. सो व्हॉट एव्हर मे बी द कॉमन मोड सिग्नल, ॲज द गेन ऑफ द सिग्नल, गेन ऑफ द एम्प्लिफायर इज 0, द आउटपुट विल बी 0. कुठला आउटपुट 0 आहे? कॉमन मोड सिग्नल 0 करतो आपण. डिफरन्शियल मोड हा आपला हाय आउटपुटला आला पाहिजे, त्याची गेन किती आहे? 10⁻⁶ आहे. द कॉमन मोड गेन इज 0. देर इज नो इफेक्ट ऑफ टेम्परेचर अँड व्होल्टेज फ्लक्च्युएशन. म्हणजे तुम्ही जे टेम्परेचर आणि व्होल्टेज फ्लक्च्युएट झालं तरी या सिग्नलची कॅरेक्टरिस्टिक ज्या आहेत या ब्लॉकच्या त्या चेंज होत नाही. दॅट मीन्स द आउटपुट रिमेन कॉन्स्टंट even though there is a change in input voltage or input voltage नाही, change in supply voltage or change in temperature. हे जरी फ्लक्च्युएट झालं तरी आउटपुट सिग्नल तुमचा काय असणार आहे? कॉन्स्टंट असणार आहे. दॅट इज सेकंड स्टेज डिफरन्शियल एम्प्लिफायर. त्याने काय केलं? गेन इन्क्रीज केली आणि कॉमन मोड गेन 0 केली. द नेक्स्ट ब्लॉक दॅट इज लेवल शिफ्टर, DC लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर. DC लेवल शिफ्टर, आता हे काय असतं DC लेवल शिफ्टर? तर आपण जेव्हा सिग्नल एम्प्लिफाय करतो, दोनदा एम्प्लिफाय केलं 2 स्टेजमध्ये, तेव्हा त्या सिग्नलची DC लेवल 0 व्होल्ट DC लेवल असते. त्या 0 व्होल्ट DC लेवल जर खूप हाय झाली असेल तर त्याला तो कॉम्पेन्सेट करतो. कमी राहिली असेल तर त्याला इन्क्रीज करेल, पण मोस्टली ती हाय जाते, लेवल वर जाते. सो दिस ब्लॉक इज यूज टू कॉम्पेन्सेट द 0 व्होल्ट DC लेवल. याच्यामध्ये त्याला कॉम्पेन्सेट करतो. प्लस याच्यामध्ये अजून एक ब्लॉक आहे दॅट इज नोन ॲज इमिटर फॉलोअर. आता हे सर्किट जे आहे DC लेवल शिफ्टर, इट इज नॉट डायरेक्टली कनेक्टेड टू द आउटपुट स्टेज. डायरेक्टली आउटपुटला जोडलं तर लोडिंगचा प्रॉब्लेम होतो, लोडिंग इफेक्ट म्हणतो आपण त्याला. तो जो लोडिंग इफेक्ट आपल्याला मिनिमाइज करायचा आहे, अँड फॉर दॅट पर्पज द इमिटर फॉलोअर सर्किट इज इंट्रोड्यूस इन दिस ब्लॉक. नाउ व्हॉट इज इमिटर फॉलोअर? इमिटर फॉलोअर इज अ सर्किट इन विच द आउटपुट टर्मिनस इज कनेक्टेड टू द इमिटर सर्किट. म्हणजे इमिटरकडून आपण आउटपुट घेतो आणि इमिटर जो असतो ट्रान्झिस्टरचा हा ऑलवेज काय असतो? It is in forward biasing mode and hence the emitter gives a low resistance. And तो forward biasing mode ला गेला, resistance low झाला, and that is the advantage of emitter follower. The output impedance of emitter follower is obviously very low. आणि त्यामुळे जो आपण मगाशी पहिला पॉईंट जो म्हटलेला
कॅरेक्टरिस्टिक्समध्ये आउटपुट इम्पिडन्स इज लो, तो कुणामुळे मिळाला आपल्याला? बिकॉज ऑफ दिस इमिटर फॉलोअर. त्यामुळे लोडिंग जरी आउटपुट टर्मिनल शॉर्ट झाले, 0 वरती जरी आला तरी काय करतो? आउटपुट व्होल्टेज ट्राय टू रिमेन फिक्स. दॅट इज अ फंक्शन ऑफ डीसी लेवल शिफ्टर अँड इमिटर फॉलोअर. डीसी लेवल शिफ्टरने काय केलं? इट इज यूज टू कॉम्पेन्सेट द 0 volt डीसी लेवल and emitter follower is used to give a 0 or gives to low output impedance. That is a function of emitter follower. Next block, that is power amplifier. आउटपुट पॉवर एम्प्लिफायर. आता हा जो आउटपुट पॉवर एम्प्लिफायर आहे, इथून तुमचा सिग्नल काय झाला? आपण पुढे आउटपुटला दिला. याच्यावर पुढे प्रोसेस करायची नाही. त्यामुळे आपल्याला सिग्नलची जी गेन जो असेल, गेन म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणू, आउटपुट सिग्नल जो असेल तो किती असायला पाहिजे? हाय असायला पाहिजे. म्हणजे लास्ट जो आहे ती तो आपण काय करतो? आपण इथून प्रोव्हाइड करतो. म्हणजे हाय करंट गेन, वाईड बँडविड्थ अँड लो आउटपुट इम्पिडन्स. लो आउटपुट इम्पिडन्स हा पॉवर एम्प्लिफायर आणि इमिटर फॉलोअर दोघांचा कंबाईन फॅक्टर झाला तो लो आउटपुट इम्पिडन्स. आणि इथे काय वापरला आपण? इन दिस केस बेसिकली पुश पुल पॉवर एम्प्लिफायर इज यूज. म्हणजे तुमचे एम्प्लिफायरचे काही टाईप्स आहेत, त्याच्यामध्ये क्लास ए, क्लास बी, क्लास सी हे पुश पुल एम्प्लिफायरचे टाईप्स आहेत. त्यातला हा पुश पुल एम्प्लिफायर आपण यूज करतो. अँड द गेन, करंट गेन, त्यानंतर आउटपुट इम्पिडन्स अँड द बँडविड्थ ऑफ एम्प्लिफायर इज डिसाइडेड बाय दिस ब्लॉक. दॅट इज आउटपुट पॉवर एम्प्लिफायर. So that is block diagram of operation amplifier. कुठले ब्लॉक होते? फर्स्ट ब्लॉक, that is the first stage differential amplifier. Second block, that is the second stage differential amplifier. Third block is a emitter follower, level shifter and emitter follower, and the fourth block is power amplifier. That is the block diagram of operation amplifier. इथे आपला block diagram संपतोय. So thanks for watching this video lecture. Bye. See you again in our next lecture, in which we are going to study the characteristics of ideal operation amplifier.